Good morning, students. Now here we are also discuss about the Companies Act 2013 म्हणजे कॉर्पोरेट अकाउंटिंगमध्ये सेमिस्टर थर्ड पेपर फर्स्टमध्ये आता आपण जे काय डेफिनेशन असतील म्हणजे सच डेफिनेशन्स विच आर ऑल्सो रिलेटिंग टू द कंपनी रिलेटिंग टू द शेअर्स अँड फॉर दॅट्स अ पर्पज फ्रॉम द पॉईंट ऑफ व्ह्यू ऑफ द legal point of view, we are also discuss here the definitions and the terms involved into the corporate accounting or relating to the company. म्हणजे ज्यावेळेस आपण या ठिकाणी कॉर्पोरेट अकाउंटिंगचा अभ्यास करणार असो त्यावेळेस आपल्याला कंपनी ॲक्ट त्याच्याशी रिलेटेड असणारं डेफिनेशन याचासुद्धा अभ्यास करणं या ठिकाणी आवश्यक आहे. इन प्रिव्हियस लेक्चरला आपण प्रॉब्लेम्स असतील, इश्यू ऑफ शेअर्स असेल, फॉरफिचर ऑफ शेअर्स असेल, क्लासिफिकेशन ऑफ शेअर कॅपिटल असेल, या सर्व गोष्टी त्याचे प्रॉब्लेम वगैरे या ठिकाणी पाहिलेला आहे. त्यानंतर आपल्याला कंपनीज ॲक्ट 2013 म्हणजे द कंपनी ॲक्ट 2013 इज अन ॲक्ट टू कन्सॉलिडेट अँड अमेंडेड द लॉ रिलेटिंग टू द कंपनीज. म्हणजे कंपनी ॲक्ट 2013 हा कशाच्या रिलेटेड आहे तर रिलेटिंग टू द कंपनीज. द लेगिस्लेशन वॉज नेसेसरी टू मीट द चेंजेस इन टू द national and international economic environment and for the purpose of growth of the economy of our country. That means for the purpose of expansion and growth of our economic and as well as our country's economy. The some changes are also incorporated into our companies because of due to the changes into the international economic environment as well as the national economic environment. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यावसायिक पर्यावरणामध्ये झालेले बदल असतील किंवा देशांतर्गत पर्यावरणामध्ये झालेले बदल असतील त्यानुसार कंपनी ॲक्ट असेल त्या कंपनी ॲक्टमध्ये काही चेंजेस करणं हे आवश्यक होतं. द कंपनी ॲक्ट 2013 रिसिव्ड द असेंट ऑफ द हॉनरेबल प्रेसिडेंट ऑफ इंडिया ऑन 20 ऑगस्ट 2013. म्हणजे 29 ऑगस्टला या ठिकाणी असेंट असेल ते असेंट या ठिकाणी प्रेसिडेंट ऑफ इंडिया या ठिकाणी म्हणजे भारताचे जे काय राष्ट्रपती असतील त्यांना ते असेंट या ठिकाणी मिळालं आणि नोटिफाईड इन द ऑफिशियल गॅझेट ऑन 13 ऑगस्ट 2013 फॉर द पब्लिक इन्फॉर्मेशन स्टेटिंग दॅट द डिफरंट डेट्स मे बी अपॉइंटेड फॉर द enforcement of the different provisions of the Companies Act 2013 through the notification. म्हणजे या ठिकाणी नोटिफिकेशन काढून 30 या ठिकाणी 30 ऑगस्ट 2013ला पब्लिक इन्फॉर्मेशनसाठी या ठिकाणी हे जे काय असेल ते या ठिकाणी कंपनीज ॲक्ट असेल तो कंपनीज ॲक्ट या ठिकाणी दिला गेला. म्हणजे सेक्शन 1 केम इन टू द फोर्स ऑन 13 ऑगस्ट 2013. Section 98 sections came into the force on 12th September 2013. Then 143 sections were enforced from 1st April 2014 and so on. म्हणजे जे काय सेक्शन्स असतील ते सेक्शन हे वेगवेगळ्या तारखेला या ठिकाणी ते लागू केले गेले असं या ठिकाणी त्याचा अर्थ होऊ शकतो. आता या ठिकाणी द कंपनी ॲक्ट 2013 इज रूल बेस्ड लेगिस्लेशन विथ 470 सेक्शन्स अँड 7 शेड्यूल्स. म्हणजे कंपनी कायदा 2013 यामध्ये 470 सेक्शन्स आहेत आणि 7 शेड्यूल्स आहेत. द एंटायर ॲक्ट हॅज बीन डिवायडेड इन टू 29 चॅप्टर. हा टोटल जो काय ॲक्ट असेल कंपनी ॲक्ट हा 29 चॅप्टरमध्ये डिवाइड केलेला आहे. ईच चॅप्टर हॅज ॲट लीस्ट 1 सेट ऑफ रूल्स. The Company Act 2030 aims to improve the corporate governance and simplify the regulations and strengthen the interests of investors. Thus, this enactment makes our corporate regulations more contemporary and make easy regulations, easy corporate governance. For that purpose, the Corporate Act, that means Company Act 2013 are also incorporated. म्हणजे कंपनी कायदा 2013 ह्या ठिकाणी कॉर्पोरेट सेक्टरमध्ये एक चांगल्या प्रकारचं गव्हर्नन्स असावं, इन्व्हेस्टर्स असतील ते इन्व्हेस्टरचा इंटरेस्ट ह्या ठिकाणी कायम राहावा ह्यासाठी या ठिकाणी चेंजेस केलेल्याचे आपणास पाहाव्यास मिळतात. दुसरा पॉईंट आपण बघूयात शॉर्ट टायटल, एक्सटेंट अँड कमेन्समेंट अँड ॲप्लिकेशन. आता याच्यामध्ये काय तर या ठिकाणी प्रिलिमिनरी चॅप्टर ऑफ द ॲक्ट कवर्स. ह्या ॲक्टमध्ये काही चॅप्टर्स कवर केलेले आहेत म्हणजे शॉर्ट टायटल, एक्सटेंडमेंट अँड कमेन्समेंट पहिला आला, ॲप्लिकेशन आला आणि डेफिनेशन. ह्या डेफिनेशन्स आपल्या
दृष्टिकोनातून ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणजे ज्यावेळेस आपण कॉर्पोरेट अकाउंटिंग हा विषय शिकतो त्यावेळेस तिथं आपल्याला डेफिनेशनचा जर विचार केला तर फ्रॉम द पॉईंट ऑफ व्ह्यू ऑफ द लीगल पॉईंट ऑफ व्ह्यूनं त्या डेफिनेशनचा अर्थ माहीत असणं आवश्यक आहे. जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही एखाद्या इंटरव्ह्यूला जाल, ज्यावेळेस तुम्ही या पद्धतीने इन्फॉर्मेशन ज्यावेळेस तुम्ही इंटरव्ह्यूला या ठिकाणी सामोरं जात असताना सांगाल त्यावेळी निश्चितच फायदा तुम्हाला या ठिकाणी त्याचा होऊ शकतो. म्हणजे कायद्यानुसार म्हणजे लॉनुसार ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट मांडतो त्यावेळेस ती मोस्ट इफेक्टिव्ह या ठिकाणी असते. म्हणजे म्हणून आपणाला कॉर्पोरेट अकाउंटिंगचं पहिलं युनिट आपण या ठिकाणी इश्यू ऑफ शेअरचं आपण बऱ्यापैकी ते कवर केलेलं आहे. परंतु या ठिकाणी आपणाला थेरॉटिकल पॉईंटमध्ये कंपनीज ॲक्टमधील डेफिनेशन्स माहीत असणं आवश्यक आहे. व्हॉट इज मीन बाय द कंपनी ॲक्ट, वाय शुड सच पर्टिक्युलर ॲक्ट आर ऑल्सो incorporated, and what are the reason behind that particular act incorporated by the ICA as well as by the government are also incorporated such particular act, and ICA are also regulating authorities are also company act, company board are also there. Then the Companies Act 2013 is an act to consolidate and amended द लॉ रिलेटिंग टू द कंपनीज. म्हणजे कंपनी ॲक्ट हा कशाशी रिलेटेड आहे तर कंपनीशी रिलेटेड जे काय कायदे असतील ते आपल्याला कंपनी ॲक्ट 2013मध्ये पाहावयास मिळतात. अँड सच यू नो व्हेरी वेल वी आर ऑल्सो डिस्कस हिअर. देन शॉर्ट टायटल अँड डिस्कशन्स it is also not but we are also taken the example, some are the examples short title. Then we are also discuss here the definitions. Before the definitions we are also discuss the term a short title, extent and commencement and application. Now here section 1 of the Companies Act 2013 deals with a title of the act according to the which these acts may be called as the Company Act 2013. म्हणजे इथं कशाला कंपनी ॲक्ट 2013 म्हणायचं ह्याचा उल्लेख केलेला आहे. फर्दर द सेक्शन डील्स विथ द एक्सटेंड टू द ॲप्लिकेबिलिटी ऑफ द ॲक्ट. इट सेज दॅट द ॲक्ट शॅल एक्सटेंड टू होल ऑफ इंडिया अँड दिस सेक्शन ऑल्सो स्पेसिफाईड द डेट ऑफ द कमेन्समेंट ऑफ दिस ॲक्ट अकॉर्डिंगली दिस. म्हणजे ज्या कायद्यामध्ये संपूर्ण भारताला या ठिकाणी कंपनी कायदा असेल तो कंपनी कायदा या ठिकाणी लागू आहे. त्यानंतर सेक्शन शॅल कम इन टू फोर्स at once and remaining provisions of this act shall come into force on such date as the central government may be notification in the official gazette. म्हणजे ज्यावेळेस भारत सरकार असेल भारत सरकार त्याचं ऑफिशियल गझेट या ठिकाणी ज्यावेळेस ते डिस्प्ले करेल पब्लिश करेल त्याच वेळेस या ठिकाणी काय होईल तर तुमचा या ठिकाणी तो ॲक्ट असेल तो ॲक्ट लागू होईल. देन अपॉइंटमेंट ऑफ द डिफरंट देन provisions of these acts are also the reference in some provisions, some commencement are also given into that particular act. Then this section furthermore states the applicability of the act provisions of this shall be applied to. म्हणजे हा जो काय ॲक्ट असेल तो ॲक्ट कशाला तो ॲप्लायड असेल कशाला लागू असेल हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कंपनीज इनकॉर्पोरेटेड अंडर दिस ॲक्ट और अंडर एनी प्रिव्हियस कंपनी लॉ. म्हणजेच एखादी कंपनी असेल ती कंपनी ह्या ॲक्ट अंतर्गत इनकॉर्पोरेटेड असेल किंवा पाठीमागचा जो काय ॲक्ट असेल कंपनी ॲक्ट 1956 त्यांना हा कायदा लागू आहे. इन्शुरन्स कंपनीज एक्सेप्ट इन सो फार ॲज सेड प्रोव्हिजन्स आर इनकन्सिस्टंट विथ द प्रोव्हिजन्स ऑफ द इन्शुरन्स ॲक्ट 1938 अँड द इन्शुरन्स रेग्युलेटरी अँड डेव्हलपमेंट अथॉरिटी ॲक्ट 1999. देन बँकिंग कंपनीला सुद्धा इन्शुरन्स कंपनीसुद्धा तो ॲक्ट लागू आहे. परंतु एक्सेप्शन काय आहेत so far as said the provisions are inconsistent with the provisions of the Banking Regulation Act 1949. Then companies engaged into the generation of the supply of the electricity यांना सुद्धा हा कंपनी कायदा लागू आहे. परंतु त्याला एक्सेप्शन्स काय आहेत तर तीच प्रोव्हिजन्स अँड इनकन्सिस्टन्स विथ द प्रोव्हिजन ऑफ द इलेक्ट्रिसिटी ॲक्ट 2013. एनी अदर कंपनी गवर्न अंडर द स्पेशल ॲक्ट फॉर द टाइम being in force except so far as the state provision inconsistent that special act. म्हणजे कंपनी ॲक्ट त्यांना सुद्धा लागू आहे. इलेक्ट्रिसिटी कंपनी सुद्धा तो लागू आहे. परंतु इलेक्ट्रिसिटी ॲक्ट 2003 मधल्या जे काय प्रोव्हिजन्स असतील जे त्यासुद्धा या ठिकाणी त्या पर्टिक्युलर कंपनीला या ठिकाणी लागू आहेत. त्यानंतर बॉडी ऑफ कॉर्पोरेट हे सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा. एक्झाम्पल आपण पाहूयात.
For example, Food Corporation of India, that is called as the FCI, National Highway Authority of India, NHAI, etc. The term except is so far as shall means excluding the extent, that is the provision, if any, the provision of the Company Act is inconsistent with any of the provisions of other act. That means the Insurance Act, then Banking Regulation Act, Illicit Act, etc., to which the company is regulated, that the company shall comply with the provisions of the respective acts to which is governed and regulated by. म्हणजेच इन्शुरन्स कंपनी, त्यांना इन्शुरन्स कंपनी ॲक्ट असेल त्याचं प्रोव्हिजनसुद्धा या ठिकाणी लागू होतील. तर दुसरं एक एक्झाम्पल या ठिकाणी घ्यायचं म्हटलं तर या ठिकाणी फॉर एक्झाम्पल फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया, FCI, त्याचबरोबर नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडिया, NHAI. Such body corporate incorporated by any act for the time being in force as the central government may notification specified in this behalf subject to such exceptions, modifications or adaptations as may be specified in the notification. फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया, FCIला आता या ठिकाणी गव्हर्नमेंटची या ठिकाणी कंपनी असेल. त्याचबरोबर फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया ही बॉडी ऑफ कॉर्पोरेट आली, ही गव्हर्नमेंटनं इस्टॅब्लिश केलेली बॉडी आली. नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडिया गव्हर्नमेंटचं ते अंडरटेकिंग आहे, गव्हर्नमेंटचं ते बॉडी ऑफ कॉर्पोरेट आहे, म्हणून त्यामुळे ते एक्सेप्शन केसमध्ये येईल. परंतु बाकीचे जे काही कंपनी असतील त्या या ठिकाणी त्यांना या ठिकाणी तो लागू होईल. त्याचबरोबर एबीस लिमिटेड वॉज इनकॉर्पोरेटेड on 1st January 1972 under the Companies Act 1956. So the Company Act 2013 shall be applicable on the ABC Company Limited. जे प्रिव्हियस जो काय कायदा असेल तो कायदा 1956च्या कायद्याअंतर्गत ती ABC लिमिटेड स्थापन झाली होती, परंतु त्या कंपनीला सुद्धा कंपनी ॲक्ट हा 2013 हा लागू होईल. आता नेक्स्ट टर्म या ठिकाणी सांगता येईल. आता याच्यामध्ये टायटल, त्यानंतर एक्सटेंड होल ऑफ इंडिया, त्यानंतर कमेन्समेंट सेक्शन 1 केम इन टू फोर्स. देन ॲप्लिकेशन, म्हणजे ॲप्लिकेशनमध्ये काय तर कंपनीज, इन्शुरन्स कंपनीज असतील, बँकिंग कंपनीज असतील, कंपनीज प्रोड्युसिंग सप्लाईंग द इलेक्ट्रिसिटी असेल, कंपनी रेग्युलेटेड बाय द स्पेशल ॲक्ट असेल, एंटायटीज नोटिफाईड बाय द सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, या सगळ्यांना हा कंपनीज ॲक्ट हा काय ॲप्लिकेबल आहे होल इंडिया, पूर्ण भारतामध्ये. त्यानंतर नेक्स्ट आहे इन्शुरन्स कंपनी असेल, बँकिंग कंपनी असेल, इलेक्ट्रिसिटी कंपनी असेल, त्यानंतर गव्हर्नमेंट अंडरटेकिंग्स असतील, म्हणजे ऑल दीज आर ऑल्सो रिक्वायर्ड अंडर द कंपनीज ॲक्ट 2013. देन we are also discuss about the some important definitions relating to the corporate sector or relating to the company, and this is also the most important point from the point of view of the because of whenever at that time we are also studied the corporate accounting. ज्यावेळेस आपण कॉर्पोरेट अकाउंटिंगचा विचार करतो त्यावेळेस त्याच्या बेसिक टर्म्स ह्या आपल्याला माहीत असणं हे आवश्यक आहे. आता याच्यामध्ये सांगण्याचं तात्पर्य काय, तर व्हेनेवर ॲट दॅट टाइम वी आर ऑल्सो डिस्कसिंग हिअर, वी नो दॅट our business sector, our corporate sector, ज्यावेळेस आपण कोणत्याही गोष्टीचा अभ्यास करतो त्यावेळेस त्याचा बेसिक डेफिनेशन्स ह्या माहीत असणं आवश्यक असतं. म्हणजेच त्या कायद्यामध्ये दिलेले जे काय सेक्शन्स असतील त्या सेक्शनमध्ये या ठिकाणी डेफिनेशन दिलेले आहेत. म्हणजे सेक्शन 2 ऑफ द कंपनीज ॲक्ट इज ए डेफिनेशन सेक्शन. इट प्रोव्हाइड द व्हेरियस टर्मिनॉलॉजीज युज्ड इन दिस ॲक्ट, and definition sections or clause are known as the internal aids to constructions and can be immense with the help of interpreting or constructing the enactment of any of its parts. म्हणजे सेक्शन 2 कंपनी कायद्यामधला कंपनी कायदा 2013 त्यामधला सेक्शन 2 हा त्याच्यामध्ये
डेफिनेशन दिलेलं आहे. मग ह्या डेफिनेशन कोणत्या आहेत तर त्याच्या या ठिकाणी आपण डेफिनेशनचा अभ्यास करणार आहोत. आता पहिल्या ठिकाणी डेफिनेशन सांगितलेलं आहे प्रॉस्पेक्टस. Abridged prospectus. It means memorandum containing such silent features of a prospectus as may be specified by the Securities and Exchange Board by making regulations in this behalf. आता ॲव्हरेज्ड याचा अर्थ काय तर संक्षिप्त. प्रॉस्पेक्टस म्हणजे कसं की ज्या पद्धतीनं तुमचं या ठिकाणी कॉलेजचं एक संक्षिप्त असं प्रॉस्पेक्ट असतं. प्रॉस्पेक्टस म्हणजे काय तर एक प्रकारची माहिती असते, इन्फॉर्मेशन असते. त्याच पद्धतीची माहिती किंवा इन्फॉर्मेशन त्या कंपनीची संक्षिप्त स्वरूपामध्ये दिली जाते, त्यालाच प्रॉस्पेक्टस असं या ठिकाणी आपण म्हणू शकतो. दुसऱ्या या ठिकाणी अकाउंटिंग स्टँडर्ड्स. दॅट मीन्स द स्टँडर्ड्स ऑफ अकाउंटिंग ऑर एनी अडेंडम देअर टू फॉर द कंपनीज ऑर क्लास ऑफ द कंपनीज रेफर्ड इन टू द सेक्शन. म्हणजे अकाउंटिंग स्टँडर्ड्स म्हणजे दीज आर द रूल्स अँड रेग्युलेशन्स आर ऑल्सो फॉलोड बाय द कंपनी ॲट दॅट टाईम द प्रिपरेशन ऑफ द अकाउंट्स. म्हणजेच या ठिकाणी ज्यावेळेस एखादी कंपनी असेल त्या कंपनीचं अकाउंट तयार केले जातील तर त्यावेळेस त्यांना या ठिकाणी अकाउंटिंग स्टँडर्ड्स असतील, ते अकाउंटिंग स्टँडर्ड्स हे फॉलो करणं आवश्यक आहे. त्यामध्ये मग अकाउंटिंग स्टँडर्ड जे कंपनीशी रिलेटेड असतील ते या ठिकाणी फॉलो करणं या ठिकाणी आवश्यक आहे. Then alter or alteration म्हणजे इट इन्क्लूड्स द मेकिंग ऑफ ॲडिशन, ओमिशन अँड सबस्टिट्यूशन्स. अल्टरेशन ऑफ शेअर कॅपिटल हा एक मुद्दा येतो. अल्टरेशन म्हणजे त्याच्यामध्ये काय मेकिंग द ॲडिशन, ओमिशन अँड सबस्टिट्यूशन्स, ऑल दीज आर ऑल्सो इन्क्लुडिंग इन टू द अल्टरेशन. देन आर्टिकल्स मीन्स. द आर्टिकल म्हणजे काय द आर्टिकल ऑफ असोसिएशन ऑफ ए कंपनी ॲज ओरिजिनली फ्रेम्ड or as alter from time to time. आर्टिकल्स ऑफ असोसिएशन्स एक या ठिकाणी कंपनीचं काय असेल आर्टिकल्स ऑफ असोसिएशन्स ते टाईम टू टाईम त्याच्यामध्ये चेंज होऊ शकतो. म्हणजे अप्लाइड इन पर्स्युअन्स ऑफ एनी प्रिव्हियस कंपनी लॉ, अप्लाइड द पर्स्युअन्स ऑफ दिस ॲक्ट. देन सम ऑफ द डिफरंट डेफिनेशन्स वी आर ऑल्सो स्टडीड इट. इथं आपण काही डेफिनेशन पाहणार आहोत. असोसिएट कंपनी म्हणजे in relation to other company means a company in which that other company has a significant influence but which is not a subsidiary company of the company having such influence, and it includes a joint venture. म्हणजेच याच्यामध्ये जर आपण सांगायचं झालं तर असोसिएट कंपनी द significant influence means control of at least 20% of the total voting power or control of the participation in the business decision under an agreement. त्यालाच आपण सिग्निफिकंट इन्फ्लुअन्स म्हणू शकतो. ॲटलिस्ट वोटिंग पॉवर त्या कंपनीकडं किती असली पाहिजे 20%, आणि कंट्रोल ऑर पार्टिसिपेशन अंडर द डिसिजन मेकिंग इट इज ऑल्सो द मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट. देन आफ्टर द After the some definitions, we are also discuss here the joint ventures means joint agreement whereby the parties that have joint control of the arrangement have rights to net the assets of the arrangements. joint venture हा एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा येईल दुसरी डेफिनेशन आहे ती असोसिएट कंपनी. इट इज नॉट ए सबसिडरी कंपनी बट ऑल्सो सिग्निफिकंट इन्फ्लुअन्स. सिग्निफिकंट इन्फ्लुअन्सचा अर्थ दिलेला आहे 20% टोटल वोटिंग पॉवर्स. देन ऑडिटिंग स्टँडर्ड्स दॅट मीन द स्टँडर्ड ऑफ ऑडिटिंग विच आर ऑल्सो फॉलोड बाय द कंपनी. देन ऑथोराइज्ड कॅपिटल ऑर नॉमिनल कॅपिटल दॅट मीन्स सच कॅपिटल as is authorized by the memorandum of a company to be the maximum amount of share capital of the company. जे ऑथोराइज्ड कॅपिटल म्हणजे काय तर त्या कंपनीच्या मेमोरंडम ऑफ असोसिएशनमध्ये ह्या ठिकाणी ते भांडवल असेल त्या भांडवलाचा उल्लेख केला जातो आणि तेवढी मॅक्झिमम अमाऊंट
ॲज अ शेअर कॅपिटल म्हणून ती कंपनी गोळा करू शकते. दॅट इज कॉल्ड ॲज द ऑथोराइज्ड कॅपिटल और नॉमिनल कॅपिटल. देन बोर्ड ऑफ डायरेक्टर्स और बोर्ड in relation to a company means the collective body of directors of the company. बोर्ड ऑफ डायरेक्टर्स म्हणजे काय तर कलेक्टिव्ह बॉडी ऑफ द डायरेक्टर्स ऑफ द कंपनी किंवा बोर्ड म्हणजे ते कंपनीचे जे काय डायरेक्टर्स असतील त्या डायरेक्टर्सला या ठिकाणी जी काय बॉडी असेल त्यालाच काय म्हणतात बोर्ड ऑफ डायरेक्टर्स किंवा बोर्ड. बॉडी कॉर्पोरेट और कॉर्पोरेशन. आता बॉडी कॉर्पोरेट और कॉर्पोरेशन इट इन्क्लूड्स ए कंपनी इनकॉर्पोरेटेड outside India but does not include, for example, a cooperative society registered under the law relating to the cooperative societies, and any other body not being a company as defined in this act with the central government may be notification specified in this behalf. म्हणजे बॉडी कॉर्पोरेट किंवा बॉडी कॉर्पोरेशन म्हणजेच कंपनी कायद्याअंतर्गत या ठिकाणी एखादी कंपनी स्थापन झाली नसेल तर फॉर एक्झाम्पल सहकारी कायद्याअंतर्गत एखादी सहकारी संस्था जर ती स्थापन झाली असेल तर तिथं या ठिकाणी बॉडी कॉर्पोरेट किंवा बॉडी कॉर्पोरेशन या ठिकाणी येईल. म्हणजेच संचालक मंडळ ज्याला म्हणतो आपण ते त्या पद्धतीने येईल. नंतर बुक अँड पेपर. बुक और पेपर. बुक अँड पेपर याचा अर्थ काय तर इन्क्लूड्स बुक्स ऑफ अकाउंट्स, डीड्स, वाउचर्स, रायटिंग्स, डॉक्युमेंट्स, मिनिट अँड रजिस्टर्स मेंटेनर ऑन पेपर और ऑन इन इलेक्ट्रॉनिक फॉर्म. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द बुक अँड पेपर. म्हणजे फ्रॉम द पॉईंट ऑफ व्ह्यू ऑफ द कंपनीच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर या ठिकाणी कंपनीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं जर आपण विचार केला तर बुक अँड पेपर म्हणजे काय इट इज इन्क्लूड्स. त्याच्यामध्ये काय असेल बुक्स ऑफ अकाउंट्स असतील, कंपनीचं डीड्स असेल, कंपनीचे वाउचर्स असतील, रायटिंग्स असतील, डॉक्युमेंट्स असतील, मिनिट असेल, कंपनीचं मिनिट अँड रजिस्टर असेल. तर ऑल दीज आर ऑल्सो ट्रीटेड ॲज ह्यालाच आपण कंपनी ॲक्ट 2013 अंतर्गत काय म्हणतो बुक अँड पेपर. देन बुक ऑफ अकाउंट इट इन्क्लूड्स. आता बुक ऑफ अकाउंटमध्ये काय येणार इट इन्क्लूड्स रेकॉर्ड मेंटेन्ड इन रिस्पेक्ट ऑफ. म्हणजे कंपनीचं बुक्स ऑफ अकाउंट्स मग त्यामध्ये कंपनीनं कोणतं रेकॉर्ड मेंटेन केलं पाहिजे तर त्याच्या संबंधीची इन्फॉर्मेशन आहे ॲज पर द कंपनी ॲक्ट 2013. म्हणजे कंपनी ॲक्ट 2013 आर ऑल्सो गिवन विच बुक्स ऑफ अकाउंट्स आर ऑल्सो मेंटेन्ड बाय द कंपनी इन रिस्पेक्ट ऑफ. मग त्यामध्ये all sum of money received and expended by a company and matters in relation to which the receipts and expenditure to takes place. म्हणजे कंपनीला मिळालेला पैसा असेल, कंपनीनं खर्च केलेला पैसा असेल, त्याच्याशी रिलेटेड असणारे सर्व जे काही अकाउंट्स असतील ते अकाउंट्स हे कंपनीनं मेंटेन करणं आवश्यक आहे. मग कंपनीला पैसा कुठल्या माध्यमातून मिळू शकतो तर कंपनीला पैसा आपल्याला या ठिकाणी इश्यू ऑफ शेअर्स याच्या माध्यमातून मिळू शकतो. कंपनीचा या ठिकाणी खर्च कुठला होईल तर कंपनीचा खर्च तुमचा या ठिकाणी कॅपिटल एक्सपेंडिचरच्या स्वरूपामध्ये सुद्धा होऊ शकतो. म्हणजे अशा पद्धतीनं ऑल द सम ऑफ मनी रिसिव्ड अँड एक्सपेंडेड बाय ए कंपनी त्याच्याशी रिलेटेड अकाउंट असेल ते अकाउंट तयार करावं लागेल. दुसरं या ठिकाणी अकाउंट कुठलं ऑल सेल्स अँड परचेसेस ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस बाय द कंपनी. म्हणजे कंपनीनं खरेदी केलेले वस्तू असतील, विक्री केलेल्या वस्तू असतील, सर्व्हिसेस असतील त्याचं अकाउंट या ठिकाणी कंपनीला तयार करावं लागेल. द असेट्स अँड लायबिलिटीज ऑफ द कंपनी. द कंपनीच्या असेट्स अँड लायबिलिटी असतील त्या असेट्स अँड लायबिलिटी संबंधीचा अकाउंट असेल त्या अकाउंट या ठिकाणी त्या कंपनीला तयार करावं लागेल. अँड द ॲटम्स ऑफ द कॉस्ट मे बी प्रिस्क्राईब अंडर द सेक्शन 148. म्हणजे कंपनी कायद्यामधला सेक्शन 148 त्याच्याशी रिलेटेड असणारा आयटम ऑफ कॉस्ट त्याच्याशी रिलेटेड असणारं जे काय अकाउंट असेल ते अकाउंट तयार करावं लागेल. म्हणजे सेक्शन 148 ऑफ द कंपनीज ॲक्ट 2013 ऑथोराइज द सेंट्रल गव्हर्नमेंट टू स्पेसिफाय द ऑडिट आयटम्स ऑफ कॉस्ट इन रिस्पेक्ट ऑफ सर्टेन कंपनीज. म्हणजे सर्टेन कंपनीच्या बाबतीमध्ये कॉस्ट ऑडिट या ठिकाणी करणं बंधनकारक असतं. मग अशा कंपनीच्या बाबतीमध्ये जे काय कॉस्ट रेकॉर्ड असेल ते कॉस्ट रेकॉर्डसुद्धा या ठिकाणी मेंटेन करणं आवश्यक आहे. देन ब्रँच ऑफिस. ब्रँच ऑफिस म्हणजे काय शाखा. म्हणजे इन रिलेशन टू ए कंपनी मीन्स एनी इस्टॅब्लिशमेंट डिस्क्राइब्ड ॲज सच बाय द कंपनी. म्हणजे ब्रँच ऑफिस म्हणजे काय तर त्या कंपनीचं या ठिकाणी असणारी मुख्य शाखा म्हणजे त्यालाच आपण काय म्हणतो
ब्रँच ऑफिस आणि ब्रँचेसेस म्हणजे इन रिलेशन टू ए कंपनी मीन्स एनी इस्टॅब्लिशमेंट डिस्क्राईब बाय द सच कंपनी, याला ठिकाणी आपण म्हणू शकतो. त्यानंतर कॉल्ड अप कॅपिटल मीन्स सच पार्ट ऑफ द कॅपिटल विच हॅज बीन कॉल्ड फॉर द पेमेंट, इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द कॉल्ड अप कॅपिटल. म्हणजेच भांडवलाचा असा भाग की जो कंपनीनं काय केलेला आहे, तो कंपनीनं ह्या ठिकाणी पेमेंटसाठी या ठिकाणी काय केलेलं आहे, शेअर होल्डर्सकडून मागवलं असेल, त्यालाच इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द कॉल्ड अप कॅपिटल. देन चार्ज. आता जसं म्हणतो की या ठिकाणी चार्ज ऑन असेट हा एक महत्त्वाची टर्म आहे. चार्ज मीन्स इंटरेस्ट ऑर लाईन created on the property or asset of a company or any of its undertaking or both as security and includes a mortgage. म्हणजे चार्ज म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या प्रॉपर्टीवर असेटवर जो काय इंटरेस्ट क्रिएट होईल, मग तो इंटरेस्ट कुणाचा क्रिएट होईल, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स, त्याचबरोबर डिबेंचर होल्डर्स, त्यांचा जो काही चार्ज क्रिएट होईल, इट इज ऑल्सो कॉल्ड द चार्ज. थोडक्यात काय, एक हक्क. ज्यावेळेस कंपनी एखादी प्रॉपर्टी किंवा असेट तारण देते त्यावेळेस तो चार्ज क्रिएट होतो कुणाचा, तर फायनान्शियल इन्स्टिट्यूशनचा. कुणावर, तर त्या कंपनीच्या असेटवर. दॅट इज कॉल्ड द चार्ज. दॅट मीन्स इंटरेस्ट ऑर लाईन क्रिएटेड on the property of the company or assets of the company or any its undertaking or both as security and includes a mortgage. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. चार्टर्ड अकाउंटंट्स. द चार्टर्ड अकाउंटन्सी सुद्धा डेफिनेशन या ठिकाणी दिलेलं आहे. इट मीन्स अ चार्टर्ड अकाउंटंट ॲज डिफाइन्ड इन क्लॉज B of subsection 1 of section 2 of the Chartered Accountants Act 1949 who holds a valid certificate or practice under section 1 or section 6 of that particular act. म्हणजे त्या ठिकाणी चार्टर्ड अकाउंटंट ॲक्ट 1949 त्यामध्ये ज्यांच्याकडं व्हॅलिड सर्टिफिकेट असेल किंवा असा व्यक्ती जो प्रॅक्टिस करत असेल तर त्याला चार्टर्ड अकाउंटंट असं संबोधलं जातं. म्हणजे त्या ठिकाणी CA म्हणजे CAची एक्झाम पास असला पाहिजे, मेंबरशिपचं त्यांच्याकडे सर्टिफिकेट असलं पाहिजे, प्रॅक्टिसिंग करत असले पाहिजेत, त्यांचं सेक्शन त्याच्यामध्ये त्या ठिकाणी ती क्वालिफिकेशन वगैरे ते दिलं आहे, परंतु अशा पर्सनला चार्टर्ड अकाउंटंट असं म्हटलं जातं. चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर CEO. It means an officer of a company who has been designated as such by it. म्हणजे कंपनीचा तो एक ऑफिसर आहे की त्याला एक डेझिग्नेटेड दिलेला आहे आणि त्याला आपण चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर या ठिकाणी संबोधतो. दुसरा मुद्दा, चीफ फायनान्शियल ऑफिसर CFO मीन्स ए पर्सन अपॉइंटेड ॲज द चीफ फायनान्शियल ऑफिसर ऑफ ए कंपनी. अँड दिस डेफिनेशन ऑफ CEO चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, CFO चीफ फायनान्शियल ऑफिसर should be read with the section 251 and 273 which deals with the definition and the appointment of the key managerial person of the Companies Act 2013. म्हणजे हे दोन जे काय पर्सन्स असतील ते पर्सन काय, की मॅनेजरियल पर्सन. म्हणजे हे ते कंपनीचं काय करतात, मॅनेजमेंट या ठिकाणी पाहत असतात आणि साहजिकच त्यामुळं ह्या पर्सनला की मॅनेजरियल पर्सन असं संबोधलं जातं. मग त्यांचं क्वालिफिकेशन आलं, त्यांचं त्यांचं या ठिकाणी काय आलं, त्यांचं क्वालिफिकेशन आलं, त्यानंतर त्यांचं आणखी लीगल पॉईंट ऑफ व्ह्यूनं त्यांचं क्वालिफिकेशन, डिस्क्वालिफिकेशन, त्यांची अपॉइंटमेंट हे या ठिकाणी येतं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपण जर विचार केला तर निश्चितच या ठिकाणी ह्या बेसिक टर्म्स आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. म्हणजे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, चीफ फायनान्शियल ऑफिसर, दीज आर द की मॅनेजरियल पर्सन of the Companies Act 2013. Companies. आता company means incorporated under this act or under any previous company law. म्हणजे काय, ह्या कायद्याअंतर्गत इनकॉर्पोरेटेड झालेली जी काही कंपनी असेल तर तिला आपण कंपनी म्हणू शकतो. मग फॉर एक्झाम्पल इथं या ठिकाणी प्रिव्हियस लॉ म्हणजे नेमकं काय, तर रिलायन्स इंडस्ट्री लिमिटेड इनकॉर्पोरेटेड इन द इयर 1973. रिलायन्स इंडस्ट्री हे 1973 इनकॉर्पोरेटेड झाली. टाटा स्टील लिमिटेड इनकॉर्पोरेटेड इन 1907 साली या ठिकाणी काय झाली, इनकॉर्पोरेटेड झाली. इन्फोसिस लिमिटेड इनकॉर्पोरेटेड इन 1981 अँड सच कंपनीज आर इनकॉर्पोरेटेड अंडर द कंपनीज ॲक्ट 1956. म्हणजे आता 1981 असेल, 1973 असेल,
ह्या कंपनी कायदा 1956 अंतर्गत हे इन्कॉर्पोरेट झाल्याचं आपणास पाहावयास मिळतात किंवा प्रिव्हियस कंपनीला. आणि ऑल्सो दे आर ऑल्सो इन्क्लुडेड द अबोव डेफिनेशन फॉर बिईंग ट्रीटेड ॲज अ कंपनी. म्हणजे त्यांनासुद्धा ह्या डेफिनेशनमध्ये कंपनी असं या ठिकाणी संबोधलं जाईल. जरी त्यांचं इन्कॉर्पोरेशन किंवा त्यांचं या ठिकाणी इस्टॅब्लिशमेंट हा प्रिव्हियस कायद्याअंतर्गत असेल तरीसुद्धा या कंपन्यांना कंपनी ॲक्ट 2013 अंतर्गत कंपनी असं संबोधलं जाईल. पुढचा पॉईंट आहे कंपनी लिमिटेड बाय गॅरंटी. इट मीन्स ए कंपनी हॅविंग द लायबिलिटी ऑफ इट्स मेंबर्स लिमिटेड बाय द मेमोरंडम टू सच अमाऊंट ॲज द मेंबर्स मे रिस्पेक्टिव्हली अंडरटेकन टू कॉन्ट्रीब्यूट टू द असेट्स ऑफ द कंपनी in the events of its being winding up or liquidation of the company. म्हणजे त्या ठिकाणी त्या कंपनीचे मेंबर्स असतील म्हणजे शेअर होल्डर्स असतील त्यांची जी काय लायबिलिटी असेल ती लायबिलिटी लिमिटेड असते आणि त्याचा उल्लेख हा मेमोरंडम ऑफ असोसिएशनमध्ये जेवढी की जी काय लायबिलिटी असेल त्या लायबिलिटीचा उल्लेख हा या ठिकाणी त्या मेमोरंडम ऑफ असोसिएशनमध्ये दिला जातो. कंपनी लिमिटेड बाय शेअर्स, कंपनीचे मेंबर्स असतील त्या मेंबरची लायबिलिटी हे कंपनी लिमिटेड बाय गॅरंटीमध्ये ठरवले जाते मेमोरंडममध्ये. आणि कंपनी लिमिटेड बाय शेअर्स याचा अर्थ काय तर इट मीन्स ए कंपनी हॅविंग द लायबिलिटी ऑफ इट्स मेंबर्स लिमिटेड बाय द मेमोरंडम टू द अमाऊंट इफ एनी अनपेड ऑन द शेअर्स रिस्पेक्टिव्हली हेल्ड बाय देम. जेवढे शेअर्स या ठिकाणी हेल्ड केले असतील तेवढेच या ठिकाणी त्यांची काय असणार आहे लायबिलिटी असणार आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल इथं आपण बघूयात ए शेअर होल्डर्स ए हा शेअर होल्डर आहे who has paid ₹75 on a share of face value ₹75 can be called up to pay the shareholders balance of ₹25 only. म्हणजे याचा अर्थ काय तर ₹75 त्या ए शेअर होल्डर्सनं जमा केलेले आहेत, ₹100 त्याची फेस व्हॅल्यू आहे, तर त्या भागधारकाला या ठिकाणी बॅलन्स काय ₹25 असतील ते ₹25 एक कॉलड अप करण्याचा त्या कंपनीला अधिकार आहे. म्हणजे दिस इज ऑल्सो कॉल्ड ॲज कंपनी limited by shares. Then contributory means a person liable to contribute toward the assets of the company in the event of its being winding up or the liquidation. That means contributoryचा अर्थ काय तर याच्यामध्ये आपण फॉर एक्झाम्पल फॉर द पर्पज ऑफ दिस क्लॉज इट मे हेअर बाय क्लेरिफाय दॅट ए पर्सन होल्डिंग fully paid up shares in a company shall be considered as contributory. From the point of view of the controlling purpose, the control, it shall include the right to appoint majority of the directors or to control the management or policy decisions exercised by a person or person acting individually or in concern directly or indirectly, including by the virtue of their shareholdings or the management rights or the shareholders agreement or voting agreement or any other manners. म्हणजेच contributory, it is an inclusive definitions and relevant of the provisions relating to the subsidiary and holding company. म्हणजे इथं सबसिडरी कंपनी आणि होल्डिंग कंपनी याचं रिलेशन ते कंट्रोलिंगच्या आधारावर अवलंबून असतं. म्हणजेच एखाद्या कंपनीमध्ये एखादा पर्सन असेल तो सर्वच्या सर्व जर त्याने शेअर होल्ड केले तर इट इज ऑल्सो ट्रीटेड ॲज द आपण त्यांना या ठिकाणी त्या पद्धतीने संबोधतो. आता प्रमोटरसुद्धा या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे. ही सुद्धा टर्म आपल्याला इथं पाहिजे आहे तर त्याच्या दृष्टिकोनातून आपण निश्चितच विचार करणार आहोत. त्यानंतर पुढची डेफिनेशन आहे डिबेंचर्स. डिबेंचर इन्क्लूड्स डिबेंचर, स्टॉक, बॉन्ड्स और एनी अदर इन्स्ट्रुमेंट ऑफ ए कंपनी इव्हिडन्सिंग ए डेप्ट. इव्हिडन्सिंग म्हणजे काय पुरावा, डेप्ट म्हणजे काय कर्ज, whether constituting a charge on the assets of the company or not. म्हणजेच त्या डेप्टमुळं त्या कंपनीच्या असेटवर चार्ज क्रिएट होतो किंवा होत नाही. तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा डिबेंचरचा येतो आहे. डिबेंचर्स आर ऑल्सो क्रिएटिंग द चार्ज ऑन टू द असेट्स ऑफ द कंपनी. द डिबेंचर होल्डर्स म्हणजे कंपनीनं एक प्रकारचं कर्ज हे कुणाकडून घेतलेलं असतं तर जे काय कर्ज रोखे धारक असतील त्यांच्याकडून घेतलेलं असतं आणि त्यावेळेस ती जी काही कंपनी असेल त्या कंपनीच्या असेटवर हे या ठिकाणी डिबेंचर होल्डर्स असेल त्या डिबेंचर होल्डर्सचा ह्या ठिकाणी चार्ज असेल तो चार्ज या ठिकाणी क्रिएट होतो.
मग हे डिबेंचर्स असतील, त्यानंतर डायरेक्टर्स ऑफ द कंपनी. Into the next lecture we are also discussing here the another basic terms are also including into the company act. Into the next lecture we are also discuss here. Thank you very much.